श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात? सर्व मस्त आहात ना? तर मी प्रियंका पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं संध्याकाळचं रुटीन. तर आज सकाळी एक मेकअप लुक होता, फोटोशूट होतं त्याचं. संक्रांत स्पेशल ब्लॅक साडीवर फोटोशूट करायचं होतं. त्याचे फोटोसुद्धा आणि फोटोशूट कसं झालं हे सुद्धा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि माझं संध्याकाळचं रुटीन म्हणजे फोटोशूटवरून आल्यानंतर माझं रुटीन कसं होतं, मी काय काय जेवण बनवलं किंवा काय काय केलं हे सगळं तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे कसं होतं. आणि भेंडीची भाजी याची रेसिपीसुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर मेकअप लुक करून आल्यानंतर खूप थकल्यासारखं झालं होतं, डोकंही खूप दुखत होतं. त्याच्यामुळे मला आल्यानंतर लगेचच व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण की मला मल्हारला पण घ्यायचं होतं आणि त्याला पण बघायचं होतं. तो झोपी आला होता, 3 तास त्यांनी वाट बघितली माझी खूप. तो शूटवरून आल्यानंतर सगळ्यात पहिलं मी मल्हारला खाऊन झोपवलं, कारण की तो खूप वेळची माझी वाट बघत होता, कारण की तो माझ्याशिवाय झोपत नाही. सो सगळ्यात पहिलं मी त्याला झोपवलं. मग नंतर मी माझा मेकअप रिमूव्ह केला. आणि मी माझा मेकअप कसा रिमूव्ह करते, म्हणजे हेवी मेकअप केला असेल तर मी कसा रिमूव्ह करते याची व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला ह्याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंकसुद्धा देईल तुम्हाला. तर मेकअप रिमूव्ह झाल्यानंतर मस्त गरमागरम चहा घेतला, कारण की खूप थकली होती मी, खूप थकवा आलेला होता. सो चहा घेतल्यानंतर थोडंसं फ्रेश वाटलं. मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. तर हे बघा, सगळ्यात पहिलं मी डाळीला फोडणी दिली, कारण की मम्मीने डाळ भाताचा कुकर ऑलरेडी लावलेला होता, कारण की त्यांना माहिती होतं की मला थोडा उशीर होणार आहे. तर मग डाळीला फोडणी दिली. तर हे बघा, डाळीला फोडणी दिल्यानंतर मी टमॅटो असा कुस्करून हाताने वरून टाकते, कारण की डाळ शिजतानाच मी त्याच्यामध्ये टमॅटो शिजवून घेते आणि मग तो टमॅटो बाजूला घेऊन मग तो एका ताटामध्ये कुस्करून आणि मग वरून मी टमॅटो टाकते. तर अशा पद्धतीने मी डाळ बनवून घेतली. तर डाळीला फोडणी द्यायच्या आधी मी चपात्याचं पीठ मळून घेतलं होतं, कारण की डाळीला फोडणी देईपर्यंत चपात्याचं पीठ हे छान व्यवस्थित भिजेल आणि मग चपात्या छान मळून लुसलुशीत येतील. सो म्हणून मी आधी चपात्याचं पीठ मळून घेतलं होतं आणि मग डाळीला फोडणी दिली. डाळला फोडणी दिल्यानंतर लगेचच मी डाळ बाजूच्या गॅसवर ठेवली आणि चपात्या करायला सुरुवात केली. तर हे बघा, पटापट सर्व चपात्या करून घेते आणि मग नंतर भेंडीची भाजी बनवायला घेते. आणि मग भेंडीची भाजी कशी बनवणार आहे, म्हणजे मी कशी बनवते याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. मग पुढे बघत राहा व्हिडिओ. तर सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत, झाल्या आहेत सगळ्या चपात्या करून. तर आता मी इथे कढई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. मला आधी सुरुवातीला पापड तळून घ्यायचे आहेत. आमच्याकडे रोज पापड लागतात. सो पहिल्यांदा मी पापड तळून घेते. हे पापड खूप छान आहेत, डीमार्टमध्ये भेटतात. अजिबात तेल राहत नाही या पापडमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो पापड कुठल्या कंपनीचा आहे हे सुद्धा दाखवेल. आता या व्हिडिओमध्ये मला नाही लक्षात आलं. सो पापड सगळे तळून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते की भेंडीची भाजी मी कशी करते आहे, ते माझ्या पद्धतीने मी कशी करते आहे, कारण की ह्या पद्धतीने घरी सर्वांना आवडते. सो म्हटलं आपल्या वायटी फॅमिलीबरोबर पण शेअर करूया, जेणेकरून जर तुम्हाला पण आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. तर पापड तळून घेते आणि मग आपण भाजीला सुरुवात करूयात. तर हे बघा, सुरुवातीला मी तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी मोहरीची फोडणी देते, मग थोडेसे जिरे, मग लसूण, कढीपत्ता याची फोडणी देते आहे सुरुवातीला. आणि मग नंतर कांदा, एक उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा घालते आहे. जर भेंडी जास्त असेल तर तुम्ही जास्त कांदा वापरू शकता. जर कमी असेल किंवा थोडी असेल तर तुम्ही एक कांदासुद्धा इनफ आहे इतक्या भाजीसाठी. तर हे बघा, मी कांदा घातलेला आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटं कांदा परतून झाल्यानंतर लगेचच मी त्याच्यामध्ये बटाटा कापून घातलेला आहे. हा कच्चा बटाटा मी ह्याच्यामध्ये घातला आहे, जेणेकरून हा लवकर शिजेल. बारीक एकदम कापलेला आहे. कांदा परतताना जो तो टाकला ना तर पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही. तर बटाटा थोडासा शिजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेतलेले आहेत.
तर हे बघा, आता पुन्हा एकदा मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेते, म्हणजे आपले बटाटेसुद्धा छान शिजतील आणि टॅमॅटोसुद्धा छान मऊ होतील. तर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. पुन्हा मी उघडून बघते, तर हे बघा, बटाटा शिजलेला आहे आपला आणि टॅमॅटो पण बऱ्यापैकी छान असा मऊ झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. मसाले जास्त काही नाही, फक्त हळद आणि तुमची घरातली लाल तिखटच इतकंच घालायचं आहे. जर तुम्हाला अजून कुठले मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. हिरवी मिरची आणि लसूण वाटून तुम्ही घालू शकता. मी कधी कधी हिरव्या मिरचीचं पण बनवते, पण मी आज लाल मिरचीमध्येच तुम्हाला दाखवते. तर मी हळद आणि लाल मिरची 2 चमचे लाल मिरची घातलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरचीचं प्रमाण जास्त कमी करू शकता. तर हे बघा, आता मी मसाले परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये भेंडी घालून घेत आहे. भेंडीसुद्धा मी बारीक गोल कापलेली नाही आहे, तर मध्ये 2 तुकडे करून बारीक असे त्याचे 4 भाग केलेले आहेत. तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने मी भेंडी कापून घेते. तर मस्त आता भेंडी व्यवस्थित मिक्स करते ह्याच्यामध्ये, म्हणजे सर्व मसालेसुद्धा भेंडीला लागतील. तर हे बघा, इकडे आमचे साहेब मला घे चालू होतं, याचं उचलून घे. मल्हारला बघायचं असतं की मी किचनवर काय करते ते. त्याला एका हाताला धरलं आहे आणि एका हाताने मी भेंडी परतून घेत आहे. तर दोन्ही कामं चालू आहेत माझे, पण तो काय ऐकतच नाही आहे. उचलून घे चालूच आहे त्याचा. एकदम पायच धरून उभा आहे माझा. आता त्याला मी उचलून घेते. मध्ये मध्ये हसायला येतं त्याला. पडशील उलटा पडशील ना. घेऊ तुला ते बघ. तर भेंडी व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून भेंडीला शिजायला ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा, आपली भेंडीची भाजी तयार आहे. तर आता ह्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घालून घ्यायची, व्यवस्थित थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि छान अशी चविष्ट आपली भेंडीची भाजी रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर या सर्व व्हिडिओजचे रील्स तुम्हाला इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूब शॉर्ट्सवर बघायला मिळतील. तर सगळ्यात शेवटचं काम आणि महत्त्वाचं हे म्हणजे मल्हारला खायला घालायचं. मल्हार आता 16 महिने पूर्ण झालेला आहे, पण खाण्याच्या बाबतीत खूप नाटक आहे त्याचं. लिक्विड फॉर्ममध्ये जर असेल ना तर तो खातो, पण जर थोडंसं सुकं द्यायचा प्रयत्न केला ना, म्हणजे डाळ भात आता आपण आपल्यासाठी जो शिजवतो तोच जर त्याला द्यायचा प्रयत्न केला तर तो खात नाही. तर तुमच्याकडे काही टिप्स असतील किंवा काही रेसिपी असतील जे लहान मुलं आवडीने खातील तर मला नक्की शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, आता पळतो आहे तो, अजिबात खायला मागत नाही. तर मी त्याला आज डाळ भात शिजवत होते, कारण की मंगळवार होता, मी डाळ भात बनवलेला होता, पण तो अजिबातच ऐकत नव्हता. जबरदस्ती पकडून मला त्याला भरवायला लागतं. सो कसं बसं त्याला मी खाऊ घातलं आणि मग नंतर आवरलं पटकन. आणि कारण की मला सगळ्यात शेवटी फेसवॉश करायचा होता आणि केसांना तेलही लावायचं होतं, पूर्ण चंपी करायची होती, कारण की आज केसांवर कर्ल्स केले होते. हेअर स्प्रे वगैरे हे भरपूर प्रमाणामध्ये यूज झालेलं होतं. उद्या केस वॉश करायचे होते मला. मला आज पूर्ण भरपूर असं तेल केसांवर एकदम चापून लावायचं होतं. मी पटापट मल्हारला खाऊ घातलं आणि मग तेल लावायला बसले. तर हे बघा, तेल लावायला बसल्यानंतरसुद्धा तो तिकडे मला काय ऐकतच नाही आहे. त्याला माझ्या आधी तेल लावायचं आहे. मला बोलतो मला आधी तेल लाव, बोलतो म्हणजे तो फक्त इशाऱ्याने सांगतो की माझ्या डोक्यावर पण तेल टाकतं. हे बघा, शांततेत त्याने तेल लावून घेतलं माझ्याकडून आणि मग नंतर मी माझ्या डोक्याला तेल लावलं. तर मी आज जास्त काही तामझाम नाही केला तेल लावायला. अदरवाईज मी
तेल हे लावताना थोडंसं कोमट करून तेल लावते. पण आज अक्षरशः मी खूप थकलेली होते, कारण की शूटवरून आल्यानंतर मला जराही आराम करायला वेळ मिळाला नाही. आणि लहान मुलं असल्यानंतर तर नाहीच मिळत, आपला त्यांच्या मागे खूप वेळ जातो. म्हणून मी असंच तेल लावत आहे आज. तर असे काही पण उपकरणं जेव्हा केसांवर यूज केले जातात तेव्हा मी हेअर ऑइल लावते रात्रभर आणि सकाळी केस वॉश करून टाकते. कारण की जे हीटने आपले केस डॅमेज झालेले असतात त्यांना रात्रभर म्हणजे थोडंसं पोषण मिळतं किंवा ते नॉर्मल व्हायला त्यांना टाईम मिळतो. जसं आपल्याला भूक लागते तसं पोटांना म्हणजे केसांना सुद्धा आपल्या भूक लागते. सो त्यासाठी मी रात्रभर त्यांना ऑइलिंग एकदम चमचमीत तेल लावून ठेवते आणि सकाळी वॉश करते, जेणेकरून आपले केस हेल्दी राहतील. आणि असं काही हेअरस्टाईल वगैरे काही करायला मग काही हरकत नाही, म्हणजे जास्त डॅमेज होत नाही आपले केस इतकंच. तर हा इथे ह्याची मस्ती चालू, त्यालाही तेल लावायचं आहे, मी तेल लावते म्हणून त्यालाही तेल लावायचं आहे. असं आहे, हातात कुठलीही वस्तू बघितली का त्याला हवी असते. सो असा माझा दिवसाचा एंड होता. संध्याकाळी सकाळी म्हणजे दुपारी मेकअप शूट झाला, लुक तो संक्रांतीचा शूट झालं, फोटोशूट झालं. त्यानंतर संध्याकाळचं जेवण हे सगळं बनवताना तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि आता मल्हारला खाऊ घातलं. त्यानंतर आता सगळ्यात शेवटी हेअर ऑइल करून मस्तपैकी फेस वॉश करणार छान एकदा, परत एकदा डीप क्लीन करून आणि मग झोपणार, जेणेकरून मेकअप करून जे स्किनवर काही थोडंफार मेकअप राहिला असेल तो पूर्णपणे क्लीन होईल. आणि रात्रभर नाईट क्रीम लावून आपली म्हणजे जी स्किन असते ती व्यवस्थित रात्रभर छान मस्त सकाळपर्यंत एक्सप्लोट होईल आणि मस्त तजेलदार होईल. तर असा हा माझ्या दिवसाचा शेवट होता. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.